कृपा हेअर टॉनिक आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण 100% आयुर्वेदिक। सावंतवाडी तालुका पत्रकार संघाचे 6 पुरस्कार निवड समितीने जाहीर केले आहेत। पुरस्कार प्राप्त पत्रकारांची नावं घोषित करण्यात आली आहेत। विनतयकार मेधा शिरोडकर आदर्श पत्रकार पुरस्कार नागेश पाटील यांना जाहीर करण्यात आला। याशिवाय माजी आमदार व ज्येष्ठ पत्रकार दिवंगत जयानंद मटकर पुरस्कार, ज्येष्ठ पत्रकार अवधूत कोईपकर यांना दिवंगत पांडुरंग स्वार स्मृती जीवनगौरव पुरस्कार, ज्येष्ठ पत्रकार महादेव परांजपे यांना जाहीर करण्यात आला। तसंच नाट्यकर्मी दिवंगत बाप्पा धारणकर स्मृती पुरस्कार प्रवीण परब यांना व आदर्श समाजसेवक दिवंगत चंदू वाडीकर स्मृती पुरस्कार विश्वनाथ नाईक यांना व ज्येष्ठ छायाचित्रकार मुरलीधर दत्ता बंडूपंत बिसी स्मरणार्थ छायाचित्रकार पुरस्कार अजित दळवी यांना जाहीर करण्यात आलाय। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।